नेम ऑफ द फ्रूट्स. फळाचे नाव. ॲपल, सफरचंद. ॲपल, सफरचंद. ऑरेंज, संत्रा. ऑरेंज, संत्रा. ग्रेप्स, द्राक्ष. ग्रेप्स, द्राक्ष. स्वीट लाईम, मोसंबी. स्वीट लाईम, मोसंबी. किवी फ्रूट, किवी. किवी फ्रूट, किवी. watermelon, कलिंगड़. watermelon, कलिंगड़. banana, केळी. banana, केळी. pineapple, अनस. pineapple, अनस. mango, आंबो. mango, आंबो. coconut, नाल्ल. coconut, नाल्ल. wild gooseberry, चिरपुट. wild gooseberry, चिरपुट. स्टार फ्रूट, करंबळा. स्टार फ्रूट, करंबळा. पीच, पीच. पीच, पीच. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी. पेर, नाशपती. पेर, नाशपती. प्लम, चापेरा. प्लम, चापेरा. पपया, पोपय. पपया, पोपय. कस्टर्ड ॲपल, सीताफळ. कस्टर्ड ॲपल, सीताफळ. चीकू, चीकू. चीकू, चीकू. पोमग्रॅनेट, डाळिंब. पोमग्रॅनेट, डाळिंब. गुआवा, पेर. गुआवा, पेर. फिग, अंजीर. फिग, अंजीर. लेमन, लिंबू. लेमन, लिंबू.